नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ बघा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे बरं का. आणि ते पण सर्वात सोप्या पद्धतीने सांगणार आहे तुम्हाला की काय. तर आपल्याला ॲडमिशन ऑफ पार्टनरमध्ये आपल्याला प्रॉब्लेम्स जे 10 मार्काला विचारतात ते ट्रान्सफर कसं केलं जातं आणि ते क्वेश्चन कसं सॉल्व्ह करायचं त्याचं आपण आज बेसिक समजून घेणार आहोत. आलं लक्षात? तर बा कोणत्या चॅप्टरचं म्हणलो आपण? ॲडमिशन ऑफ पार्टनरचं. काय तर ट्रान्सफर कसं करायचं. तर अगोदर ट्रान्सफर करण्याऐवजी अगोदर याच्यामध्ये काय काय तयार करावं लागतं हे तर माहिती असावं लागतं ना. तर याच्यामध्ये आपल्याला बघ कंपल्सरी काय काय तयार करायचे. तर पहिल्यांदा रिव्हॅल्युएशन अकाउंट. रिव्हॅल्युएशन अकाउंट ह्यालाच दुसरं नाव काय तर का प्रॉफिट अँड लॉस. मी शॉर्टकट लिहितोय प्रॉफिट अँड लॉस ऍडजस्टमेंट अकाउंट. काय म्हणायचं? प्रॉफिट अँड लॉस ऍडजस्टमेंट. प्रॉफिट अँड लॉस ऍडजस्टमेंट अकाउंट. रिव्हॅल्युएशन अकाउंटला दुसरं नाव काय तर प्रॉफिट अँड लॉस ऍडजस्टमेंट अकाउंट. एकाच लेकराचे दोन नावं जसे असतात तसं आपल्याला रिव्हॅल्युएशनला दुसऱ्या नावानं कोणतं हाक मारायचं? प्रॉफिट अँड लॉस ऍडजस्टमेंट अकाउंट. परंतु हे जरा लय लांबणी खाली वाटतं, बरोबर आहे ना. तर त्यासाठी आपण शॉर्टकटली रिव्हॅल्युएशन अकाउंटच म्हणत चालू. ओके. आता नंतर दुसरं कोणतं तर आपल्याला पार्टनर्स. काय? पार्टनर्स कॅपिटल अकाउंट. ओके. आणि जर करंट अकाउंट दिलं तर करंट अकाउंट सुद्धा पार्टनर्सचं करंट अकाउंट काढायचे आपल्याला. पण कंपल्सरीच कोणते ते बघायला. पहिल्यांदा रिव्हॅल्युएशन अकाउंट, दुसरं पार्टनर्स कॅपिटल अकाउंट आणि तिसरं म्हणजे आपल्याला बॅलन्स शीट काढायचे. काय? बॅलन्स शीट. ओके. बॅलन्स शीटचं तर तुम्हाला फायनल अकाउंट मध्ये म्हणा किंवा नॉट फॉर प्रॉफिट कन्सर्न मध्ये सुद्धा झालेलं आहे की बॅलन्स शीट कसं तयार करतो आपण. ओके. तर टोटल कंपल्सरी किती आहेत आपल्याला? पहिल्यांदा रिव्हॅल्युएशन अकाउंट, नंतर पार्टनर्स कॅपिटल अकाउंट आणि नंतर बॅलन्स शीट तयार करायचं आपल्याला. कंपल्सरी 3 तर असणारच आहेत तुम्हाला. आले इथपर्यंत. मग त्याचे फॉर्मॅट्स पण कसे आहेत ते पण बघत ना अगोदर आपण. आता तर फॉर्मॅट्स कसे असतात हे पुसू अगोदर, हे लिहून घ्या अगोदर तुम्ही. ओके. आता त्याचे फॉर्मॅट्स बघा. कधी पण आपल्याला रिव्हॅल्युएशन अकाउंट कोणतं म्हणतो मी? रिव्हॅल्युएशन अकाउंट. रिव्हॅल्युएशन अकाउंट ह्याला दुसरं नाव प्रॉफिट अँड लॉस ऍडजस्टमेंट अकाउंट. म्हणजे नुसतं प्रॉफिट अँड लॉस अकाउंट नाही, प्रॉफिट अँड लॉस ऍडजस्टमेंट अकाउंट म्हटलं जातं. ओके. ही कसं तरी 4 कॉलम्स तयार करायचे आपल्याला. अगोदर फॉर्मॅट्स बघतोय काय काय तयार करायचंय. ओके. डेबिट क्रेडिट. जसं आपण फायनल अकाउंट मध्ये ट्रेडिंग अकाउंट प्रॉफिट अँड लॉस अकाउंट तयार करतो तसं रिव्हॅल्युएशन अकाउंट. परंतु किती लय झाले की अर्ध्या पेजचं लागत असतं. नेहमी ध्यानात ठेवा अर्ध्या पेज मध्ये बसतं आपलं. ह्याला पर्टिक्युलर रुपीज, पर्टिक्युलर रुपीज नाहीतर पर्टिक्युलर अमाऊंट जरी लिहिला तरी चालतं. ओके. आणि अर्ध्या पेज मध्ये झाल्यानंतर खाली जे अर्धा पेज राहतं आपलं. ओके. तर त्या अर्ध्या पेज मध्ये आपल्याला काय तयार करायचं असतं तर हो का, पार्टनर्स कॅपिटल अकाउंट. तुमची इच्छा असेल तर सेपरेटली पानावर पण करू शकतात. आलं लक्षात? तर आता पार्टनर्स कॅपिटल अकाउंट कसं तरी का लक्ष द्या. कधी पण आपल्याला ऍडमिशन ऑफ पार्टनर मध्ये 3 पार्टनर्स दिलेले असतात. पहिले ओल्ड 2 आणि न्यू 1 म्हणजे असं टोटल किती झाले? 3 झाले. मग तिघांचे पण तयार करायचे असतात. तर कसे हो का, अगोदर पेज मध्ये सेंटर मध्ये आखणी करून घ्यायचं, सेंटर मध्ये एक लाईन मारून घ्यायची त्याच्यामध्ये. आता त्याच्यामध्ये किती पार्टनर्स आहेत म्हणून 3. तर इकडे अमाऊंटच्या साईज मध्ये छोटे छोटे 3 कॉलम्स तयार करायचे. 1 2 3 केलो. आणि जे काही जास्तीत जास्त स्पेस सोडून राहिले बघा आपल्याला ते मी पर्टिक्युलर साठी सोडला. सेम इकडे जसं केलं तसं इकडे पण पर्टिक्युलर साठी स्पेस सोडून किती जणांचे आहेत? 1 2 3. ओके. बघा कसं पर्टिक्युलर. आता समजा पार्टनर आपले XYZ आहेत तर बघा XYZ तिघांचे पण नाव आले. परत पर्टिक्युलर पार्टनर्स कोण कोण होते आपले? XYZ लिहिलो. ह्याला पण डेबिट आणि क्रेडिट. माणसाला जसं कान असतं तसं अकाउंट्सला सुद्धा कानं देत चालायचे. आपल्याला डेबिट आणि क्रेडिट केलो आपण इथपर्यंत. आणि हे पण अर्ध्या पेज मध्ये जरी केला तरी चालतं. एवढं बस झालं. हे फॉर्मॅट झालं आपलं. पहिलं कशाचं बघितलं? रिव्हॅल्युएशन. नंतर पार्टनर्स कॅपिटल. आता नंतर बॅलन्स शीटचं तर तुम्हाला सर्वांना माहित असेल. बॅलन्स शीट कसं तयार करतो तर हो का, बॅलन्स शीट नेहमी एक पेज तयार करायचं, सेपरेटली एक पेज. ध्यानात ठेवा बॅलन्स शीट. ओके. ॲज ऑन जे असेल ते 31 मार्च लिहितो आपण, जसं लिहित होतो त्याच पद्धतीने. हो का. ह्याचे पण 4 कॉलम्स कसे? लॅबिलिटी रुपीज
ॲसेट रुपीज. जर तुम्हाला इनरचं कॉलम करायचं असेल तर इनरचे काही जण 2 कॉलम सुद्धा करतात, करायचं असेल तर करू शकतो. मी फक्त सिंगल कॉलमच केलोय. लक्षात, इनरचं एक सेपरेटली केलं तरी चालतं. झालं इथपर्यंत. काय काय तयार करायचं, रिव्हॅल्युएशन अकाउंट, पार्टनर्स कॅपिटल अकाउंट आणि बॅलन्स शीट तयार करायचे. आले इथपर्यंत लक्षात. बॅलन्स शीट लॅबिलिटीचे तर पद माहित असतील तुम्हाला आणि ॲसेटचे सुद्धा माहितच असतील. ओके, आता आपल्याला एक्झाम मध्ये क्वेश्चन मध्ये काय काय विचारतात तर ते बघा. क्वेश्चन मध्ये दिलेलं असतं आपल्याला बॅलन्स शीट एक दिलेलं असतं. काय दिलेलं असतं क्वेश्चन मध्ये, बॅलन्स शीट. आता तर तयार करायला आणखी कोणतं असेल, ही ओल्ड बॅलन्स शीट असतं, म्हणजे गेल्या वर्षीचं असतं. आपल्याला नवीन वर्षाचं तयार करायचं असतं, या वर्षीचं. तर काय काय दिले आपल्याला, बॅलन्स शीट एक देतात आणि नंतर काय देतात तर तुम्हाला ऍडजस्टमेंट दिलेले असतात. काय दिलेले असतात तुम्हाला, ऍडजस्टमेंट दिलेले असतात. हे सॉल्व्ह करून घ्यायचे असतात. मग आता आपल्याला त्याच्यामधलं बॅलन्स शीट कसं सॉल्व्ह करायचं असतं तर ते बघायचंय. काय, बॅलन्स शीट कसं सॉल्व्ह करतात ते बघायचे. आता बॅलन्स शीट मध्ये काय असतं बरं, आपल्याला ऍसेट साइड आणि लॅबिलिटी साइड असतं, बरोबर आहे ना, ऍसेट आणि लॅबिलिटी. तर आता त्याच्यामधलं लिहून घ्या, आता जे सांगणार आहे मी ते चालूवर. तर आता लॅबिलिटी बाजूची पद अगोदर कुठे येतात तर बघायचे आपल्याला. लॅबिलिटी बाजूची बरं का, कोणत्या बाजूची म्हणतो मी, लॅबिलिटीची. खाली लिहून घ्या, बॅलन्स शीट स्थानांतरित करावयाची पद्धत. लिहून घ्या सेपरेटली, बॅलन्स शीट स्थानांतरित करावयाची पद्धत किंवा ट्रान्सफर करायची मेथड. आलं. त्याच्यामध्ये फर्स्ट नंबर टाका, लॅबिलिटी साइड. कोणती म्हणतोय, लॅबिलिटी साइड किंवा बाजू. ओके, लिहिलो. त्याच्या पुढे लिहून घ्या, लॅबिलिटी बाजूची पदे, लॅबिलिटी बाजूची पदे पार्टनर्स कॅपिटल अकाउंटच्या क्रेडिट बाजूला, पार्टनर्स कॅपिटल अकाउंटच्या क्रेडिट बाजूला आणि दुसरीकडे लॅबिलिटी बाजूस लिहावे. झालं, पार्टनर्स कॅपिटल अकाउंटच्या क्रेडिट बाजूला आणि दुसरीकडे लॅबिलिटी बाजूस लिहावे. याच्या व्यतिरिक्त कुठंही लिहायचं नाही. आलं. आता नंतर नेक्स्ट साइड कोणती राहिली बरं आपल्याला, ऍसेट साइड. मग आता ऍसेट साइडचे पद कुठे येतात बघा बरं. ऍसेट साइड लिहून घ्या अगोदर, ऍसेट साइड लिहिलो. तर ऍसेट साइडची पदे म्हणजे ओल्ड क्वेश्चन मधलं म्हणतोय बरं का आपण. ऍसेट साइडची पदे पार्टनर्स कॅपिटलच्या डेबिटला, पण सहसा एकच पद आहे बरं का, इथं जास्त पद दिलेले नसतात. कोणतं असतं तर बघा, आपल्याला प्रॉफिट अँड लॉस दिलं असेल तरच ते कुठे ना पार्टनर्स कॅपिटलच्या डेबिटला दिलं असेल तर. पण सहसा लिहून घेते वेळेस तसं लिहून घ्यायचं आपल्याला. काय म्हटलं बरं मी, ऍसेट साइडची पदे पार्टनर्स कॅपिटल अकाउंटच्या डेबिटला आणि दुसरीकडे ऍसेट बाजूला लिहावे. कुठं कुठं म्हटलं, पार्टनर्स कॅपिटलच्या डेबिटला आणि दुसरीकडे बॅलन्स शीटच्या ऍसेट बाजूला लिहावे. याच्या व्यतिरिक्त कुठंही लिहायचं नाही. आणि इथं डेबिटला येणार फक्त एकमेव पद आहे, ते म्हणजे कोणतं, प्रॉफिट अँड लॉस. जर दिलं तर सॉल्व्ह करायचंय, नाहीतर घ्यायचं नाही. सर्वच पद जशाच तसं आपल्याला ऍसेट साइडला ऍडजस्टमेंट असेल तर इनरला, नसेल तर आउटरला करत चालायचंय. आले इथपर्यंत. आता नंतर काय तर क्रेडिटला पण इथं जास्त पद येणार नाहीत. एक तर कॅपिटल दिलेलं असतं, कॅपिटलला बॅलन्स ब्रोट डाऊन म्हणून दाखवायचं असतं आपल्याला. इथं काय म्हणायचं का, बाय बॅलन्स ब्रोट डाऊन म्हणायचं. आणि दुसरं पद कोणतं असतं तर जनरल रिझर्व दिलेलं असेल तर, कोणतं, जनरल रिझर्व. रिझर्व जर दिला असेल तर ते एक वाटून द्यायचं असतं आपल्याला. आलं इथपर्यंत. झालं. आता नंतर आणखीन काही टिपा सांगणार आहे तर ते पण लिहून घ्या. हे 2 घेतलातच ना, ट्रान्सफर कसं करायचं. तर आता दुसरं, आता ही रिव्हॅल्युएशन तर आपण आणखीन काहीच सांगितलं ना, अगोदर तयारच केला ना. तर हे रिव्हॅल्युएशन अकाउंट आपल्याला ऍडजस्टमेंटवर डिपेंड असतं बरं का. आता रिव्हॅल्युएशन अकाउंटला नेमकं इफेक्ट कशाचे होतात तर बघा, आपल्या बिझनेसमध्ये इन्कम बी होत असतं आणि एक्सपेन्सेस बी होत असतात. इन्कम होतं आणि एक्सपेन्सेस पण होत असतात. आलं लक्षात. आपण काय म्हणत असतो बा, अगोदरपासून एकच सांगतो, कुठल्याही अकाउंटची डेबिट बाजू ही, काय म्हणतोय, कुठल्याही अकाउंटची डेबिट बाजू ही एक्सपेन्सेसची असते. कशाची असते, एक्सपेन्सेसची. ओके, म्हणजे खर्चाची. आणि क्रेडिट बाजू कशाची असते, इन्कमची असते. आलं. म्हणजेच आपल्याला रिव्हॅल्युएशन अकाउंटची डेबिट बाजू कशाची आहे, एक्सपेन्सेस, आणि क्रेडिट बाजू कशाची आहे, इन्कम. ओके. मग आता ऍडजस्टमेंट तुम्हाला कसले दिलेले असतात, ऍसेट मध्ये वाढ झाली, घट झाली, लॅबिलिटी मध्ये वाढ झाली, घट झाली, म्हणजे इन्क्रीज डिक्रीजचे दिलेले असतात. आता अगोदर ऍसेट वरच लिहून घ्यायचे आपल्याला ध्यानात ठेवण्यासाठी. कसं, आता समजा ऍसेट जे काय असतील, ऍसेट नेमकं कोणकोणते असतात बरं, बिल्डिंग, नंतर काय असतात बरं, फर्निचर, नंतर मशिनरी, बरोबर आहे ना. हा. आता समजा याच्यामध्ये जर ऍसेट मध्ये जर वाढ होत असेल, लिहून घ्या, ऍसेट मध्ये जर वाढ होत असेल तर काय म्हणायचं असतं आपल्याला, त्याला
आपलं इन्कम आहे बा, ऍसेट कधी वाढणार आहे, आपलं इन्कम होत असेल तरच ऍसेट वाढणार आहे ना. ऍसेट मध्ये वाढ होत असेल तर आपलं काय असतं, इन्कम. काय म्हणतो मी, इन्कम. मग त्याचा इफेक्ट कुठे येईल बरं, इकडं रिव्हॅल्युएशनच्या क्रेडिट साईडला. आणि ऍसेट मध्ये जर घट होत असेल, पॅराग्राफ चेंज करून टाकून घ्या, ऍसेट मध्ये घट होत असेल तर ते आपलं काय असतं, एक्सपेन्सेस असतं. ते काय असतं, आपलं एक्सपेन्सेस असतं. झालं. आता ऍसेटच्या उलट काय असतं, आपलं लॅबिलिटी असतं. ऍसेटच्या उलट काय म्हणतो आपण, लॅबिलिटी. आता लॅबिलिटी म्हणजे देणं. आता देण्यामध्ये जर वाढ होत असेल म्हणजे इन्क्रीज जर होत असेल तर ते काय असतं, आपलं एक्सपेन्सेस. काय असतं, एक्सपेन्सेस. आणि घट होत असेल म्हणजे डिक्रीज होत असेल तर ती काय असतं, आपलं इन्कम असतं. ओके. म्हणजेच काय, लॅबिलिटी मध्ये वाढ होत असेल तर त्याचा इफेक्ट कुठे येईल, रिव्हॅल्युएशनच्या डेबिटला. आणि घट होत असेल तर कुठे येईल, ते रिव्हॅल्युएशनच्या क्रेडिटला येईल. आलं इथपर्यंत लक्षात तुम्हाला? ओके. मग आता आपल्याला ह्याच्यावर आपल्याला प्रॉब्लेम्स चालू करायचे आहेत आणि उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला याच्यावर प्रॉब्लेम्स येणार आहेत. आणि ते प्रॉब्लेम्स कसं सॉल्व्ह करायचे त्यासाठी आजचं व्हिडिओ तुम्ही, बाकीचे व्हिडिओ बघा अथवा न बघा, मी परत सांगतोय, पण आजचं व्हिडिओ तुम्ही परत बघा. परत बघून ते लिहून घ्या, जसं सांगितल्यासारखं, तसं ठोकताळा पाठ करा ते. आणि ते जर ठोकताळा डोक्यात जर राहिलं तर मी सांगतो 100% तुम्हाला ऍडमिशन ऑफ पार्टनर मधले ऑल क्वेश्चन्स तुम्हाला इझिली सॉल्व्ह करता येतात. आलं लक्षात? थांबायचं इथं. धन्यवाद.